नमस्कार, मी डॉक्टर नितीन जोशी. मागच्या 6 वर्षांपासून नांदेड येथील गॅलेक्सी पचन संस्था आणि यकृत विकार रुग्णालयामध्ये पचन संस्था विकारतज्ञ म्हणून काम करतो आहे. आज तुमच्या समोर येण्याचा मुख्य उद्देश म्हणजे मी हे सांगायला आलो आहे की आजाराकडे जाणारे सगळे मार्ग, सगळे महामार्ग हे पोटातून जातात आणि म्हणून पोट चांगलं ठेवण्यासाठी काय करायला हवं हे सांगण्यासाठी मी आलेलो आहे. कुठली पण गोष्ट चांगली ठेवायची असेल, व्यवस्थित सांभाळायची असेल, तर त्याच्याबद्दल आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. उदाहरणादाखल, घरात एखादं नवीन फ्रीज, वॉशिंग मशीन, मिक्सर असं काही आपण विकत घेऊन येतो तर त्याचं पॅकिंग उघडल्यानंतर त्याच्यासोबत एक छोटं पुस्तक असतं, त्याला म्हणतात युजर्स मॅन्युअल. म्हणजे ती वस्तू कशी वापरायची, त्या वस्तूत काही बिघाड झाला तर कुठलं बटन दाबायचं हे सांगणारी चित्र, त्याचं वर्णन आणि त्याच्याबद्दलची माहिती असते. आणि मग त्या पुस्तकात वाचून आपण ती गोष्ट नीट करू शकतो, व्यवस्थित करू शकतो. आणि नाहीच झाली तर मग त्या विषयाच्या टेक्निशियनला आपण बोलवून ते व्यवस्थित करून घेतो. पोटाच्या संदर्भात टेक्निशियनच्या ऐवजी तुम्हाला डॉक्टरकडे जावं लागेल, कारण जनरली आजच्या काळात डॉक्टर्स घरी येत नाहीत. पण मी असा एक प्रामाणिक प्रयत्न केला आहे की प्रत्येक माणसाच्या घरात डॉक्टर उपलब्ध असला पाहिजे. जेव्हा त्याचं पोट खराब होईल तेव्हा त्याला ते बटन आणि ती जागा आणि ते दुरुस्त करण्यासाठीचं वर्णन देणारं युजर्स मॅन्युअल घेऊन. मी आपल्याला हे सांगायला आलो आहे की वैद्यकीय क्षेत्रामध्ये जो अभ्यासक्रम असतो तो इंग्लिशच्या किचकट भल्या मोठ्या जाड पुस्तकांमध्ये असतो. त्याला सहज, सोपं आणि मातृभाषेत करून सच्चित्र वर्णनासह मी 2 पुस्तकं लिहिली आहेत. पहिलं पुस्तक 2017 प्रकाशित झालं, त्याचं नाव आहे आपलं पोट आपल्या हातात, पचन संस्थेचे आजार, ओळख, उपाय आणि उपचार. ह्या पुस्तकामध्ये मी 2री-3री पास असणाऱ्या मराठी माणसाला समजेल इतक्या सोप्या आणि सहज भाषेमध्ये पोटाची रचना, त्यातले वेगवेगळे अवयव, त्यांचं चालणारं रोजचं काम, आजारपणामध्ये त्यांचं चालणारं काम आणि मग ते नीट करण्यासाठी काय करायला हवं, म्हणजे घरी काय करायला हवं, तपासणीच्या स्वरूपात काय करायला हवं किंवा डॉक्टरांकडे जाऊन काय करायला हवं हे समजावून सांगितलं. 5 वर्षांनंतर मला असं लक्षात आलं की हे पुस्तक अतिशय लोकप्रिय झालं. म्हणून मी मागच्या 5 वर्षांमध्ये माझ्याकडे येणाऱ्या पेशंटच्या सोबत होणारे संवाद, त्यांना समजून घेताना मला मिळालेले अनुभव यावर आधारित 2रं पुस्तक लिहिलं. त्याचं नाव आहे कशासाठी, पोटासाठी, जीवनशैलीशी जोडलेले पचन संस्थेचे आरोग्य, आजार आणि उपाय. ही दोन्ही पुस्तकं आपल्याला ऑनलाईन अमेझॉन, बुकगंगा किंवा अक्षरधारा.com यावर मिळतील किंवा काही ठराविक विक्रेत्यांकडेच ही पुस्तकं पुणे, नाशिक, औरंगाबाद, नांदेड इथे मिळतील. याचं कारण असं आहे की ह्या पुस्तकांचा लेखक, प्रकाशक आणि वितरक मी स्वतःच आहे, त्याच्यामुळे हे पुस्तक जनरली कुठेही स्टॉलवर किंवा रुटीन पुस्तकांप्रमाणे मिळणार नाही. आणि हे गोष्टींचं पुस्तक नाही, हे माझ्या अनुभवाचं पुस्तक नाही, हे माझ्या अनुभवांवर आधारित शास्त्रीय अभ्यासक्रमाचं पुस्तक आहे. कारण मला नेहमी असं वाटत आलं आहे की प्रत्येक माणसाला त्याच्या मातृभाषेमध्ये त्याच्या आरोग्याची जाणीव, ज्ञान आणि माहिती देणं हे त्या त्या क्षेत्रातल्या प्रत्येक डॉक्टरचं कर्तव्य आहे. कारण डॉक्टर या शब्दाचा मूळ अर्थ शिक्षक असा होतो.